श्री हरिगुरुभ्यो नमः. प्रथम कुलदेव आलाटव कोरनू, तशी इष्टदेव प्रभू रामचंद्र आलाटव कोरनू, तशी काशी मठाचे आराध्य देव व्यासरघुपती नरसिंहांक मनसा वंदन कोरनू, तशीच काशी मठाचे सर्व गुरुपरंपरेक मनसा वंदन कोरनू. या संदर्भारी एक दोन उतर आमच्या मठाचे सुकृतीन स्वाम्याल विषयन उलोचक हांव बारी आश पावता. कलमणारी प्रस्तुत आत्ता आमगेले मठाचे सुकृतीन स्वाम्याले वृंदावन दावनेनु आजीक 75 वर्ष जाता. हे संदर्भारी सुकृतीन स्वाम्याले एक सरेपणी आम्ही एक स्मरण कोरका तांगेल बदल एक सेवा कोरका म्हणजे एक व्हड उद्देशान एक आमकां स्वाम्यान आज्ञा केली. तर म्हळ्यार बहुळ पाड्याक तांणी वृंदावन जाल्लेले एक दिवस त्या संदर्भारी कसली एक सेवा स्वाम्याले एक उडगासा कोरका म्हणजे एक व्हडले एक अभिप्राय स्वाम्यान आमकां सांगले. कसले म्हळ्यार आमी कोटेश्वर पेंटाचे विशेष जावन सुकृतीन स्वाम्याले अनुग्रह करतानाची एक बरेपण जाल्लो गांव. साधारण 1937 ಅಂತೂ सुकृतीन स्वाम्यान आमकां हांगा देव एक प्रतिश्ठा करून दिल्लो. म्हळ्यार 37 ಅಂತೂ एक फावंडेशन घालून 1940 ಅಂತೂ आमकां पट्टाभिराम म्हणून देव प्रतिश्ठा करून दिल्लो. त्यानंतर स्वाम्यान तत्तबळ हांगा मुक्काम करून आमकां अनुग्रह केलो. मात्र हांगा करतना आमी सगळे समाज तातूंत विशेष जावन कोटेश्वर पेंटेचे प्रत्येक जीवनांत की एक तांगेल्या व्यवहारांत की उद्योगांत की बरेपण करून येवन एक छान रिती मर्यादेरी एक धर्मारी संस्कार युक्त जावन एक जीवन करतसर व्हडलें एक भाग्य सुकृतीन स्वाम्यान आमकां अनुग्रह केलें. मात्र तत्तवळी तांणी आमकां हांगा येवन मुक्काम करून आमकां अनुग्रह केलें. म्हणटना तांगेल एक हे वृंदावनस्थ जावन 75 वर्सां संदर्भारी स्वाम्यान आमकां एक उपदेश केलो. कसं की म्हळ्यार एक दशम स्कंदाचे नमस्कार तुमगेल्या देवस्थानांत कोरकारे म्हणून स्वाम्यान आमकां एक कॅम्प आमकां अनुग्रह केलें. म्हळ्यार स्वाम्यान 24 तारखेची हेच 24 तारखेक आमकां हांगा येवन 28 पसून वास्तव्य करून तो एक कार्यक्रम करचेक आमकां एक अनुकूल करून दिलें. म्हणटना आमी ते एक विशेश रितीन कोरका विजृंभणेर कोरका आनी आमी बरेपण जावका आमगे समाज बरेपण जावका म्हणजे एक उद्देशान करतना आमी ताका समजलें भटमामाक आपोवन घेवन ते कशें कोरका म्हणून स्वाम्याले वचून निमगून स्वाम्यान कशी आज्ञा दिल्या त्या प्रमाणे दशमस्कंदाचे नमस्कार म्हळ्यार तांचो सादारण 3900 चिल्लर श्लोक येता. ती प्रति एक श्लोक सांगून त्या श्लोक संदर्भारी साधारण एक 50 ते 100 लोकांक राबून त्या श्लोकाक नमस्कार घालता. सरे व्हड एक भाग्य म्हळ्यार प्रति एक हंतू आमी हवन इत्यादी सगळें करताची थंय भटमामान बसून तें सगळें करचें जाल्यार हंतू प्रति एक समाज बांधवान म्हळ्यार शिष्यवर्गान राबून तांगेल देहदंडन करून तांणी ते सेवेंत भाग घेवचें एक व्हड एक अवकाश जाता. म्हणजे दृश्टीन करतना स्वाम्यान आमकां आज्ञा केली. आमी ते प्रितीरी आमी ते करचेक मुखार सरलीची. मात स्वाम्यान आमकां एक सांग कसं की म्हळ्यार ते स्वामी म्हळ्यार कशें स्वामी म्हळ्यार कोटेश्वर गांवचे मात्र न्हय तुमी सगळे परिसराक म्हळ्यार कोट चंपी कुंदापूर गोंगवळ्ळी बसरूड सेल्यार ह्या सकट सर्व जनांकच एक समाजाकच स्वाम्यान बरें केल्लें आसा. म्हणटा तुमी सर्व तांकां सगळ्यांक घेवन ते नमस्कार घालका म्हणून स्वाम्यान आमकां एक उपदेश केल्लो. आमी त्या प्रमाणे एक ते कार्यक्रम करचेक मुखार सरलीची. म्हणटना पयलीं 26 आनी 27 म्हणटना त्या 2 दिवस एक भटमामा नेतृत्वारी स्वाम्याल उपस्थितीरी हो कार्यक्रम आमी प्रारंभ केलो. आमकां भारी एक लायक रिस्पॉन्स ह्या संदर्भार मेळ्ळें. प्रति एक गांवचे येवन सादारण एक 100-150 लोक एक पाटी नमस्कार घालतना राबून तो नमस्कारा कार्यक्रम भारी चंदायरी घडचेक एक स्वाम्याल अनुग्रहाची आशिर्वादाची कारण जाल्लें. म्हणटना आमी कसं केलें म्हळ्यार प्रति एक गांवचे 2-2 घंटेचे एक स्लॉट दिले. ते 2-2 घंटे स्लॉटांत प्रत्येक गांवच्यान तांगेल शक्ती मेळून हांगा येवन ते सेवेंत भाग घेवन भारी चंदायर जावन ते काली म्हळ्यार 27
तो प्रोग्रामू तो मुक्ताय जाल्लो. स्वाम्याक सारकें एक भारी खूश जाली. स्वाम्यान थंय मंगला कार्यक्रमाक येवन उपस्थित आसून छान रितीन आमकां एक अनुग्रह भाशण केल्लें, अनुग्रह आशिर्वचन केल्लें. म्हणटना अशी आमी सगळे एक समाज ह्या संदर्भारी स्वाम्याक भरती ऋण जावन आसात. आनी स्वाम्याक एक उद्देश कसो म्हळ्यार हे बहुळ पाड्य हें प्रती म्हयन्याक येता. ते बहुळ पाड्याक स्वाम्यान कॅम्प खंय खंय आसता त्या संदर्भारी सुकृतीन स्वाम्याले घोडंगान करची की एक इन्नितर सेवा करची की अशी एक योजना स्वाम्यान घालून घेतिल्ली आसा. म्हणटा हे एक वर्स हो कार्यक्रम सुकृतीन स्वाम्याले एक उडगा सागोस्कर आनी 75 वर्स वृंदावनांत जाल्ली म्हणून ते उडगा सागोस्कर कोरका म्हणून आयोजन केल्लें आसा. ते देवादयेन की एक समाजाचे एक शिश्यवर्गा निमित्त की विजृंभणेर जाता म्हणजे एक विश्वास स्वाम्याक आसून स्वाम्यान तांचो कार्य प्रवर्त जाल्ली आसा ती. म्हणटा हो कार्यक्रम मुखार सुनारकीन चंदायर निर्विघ्नार जावं तशी देवगुरून आमकां अनुग्रह कोरका. आनी आमी एक समाजाचे एक आद्य कर्तव्य कसो म्हळ्यार सुकृतीन स्वामी म्हळ्यार सगळे समाजाक बरेपण केल्लें, अनुग्रह केल्ले एक स्वामी ती. म्हणटना तांणी आमकां कोटेश्वरान तांगेले अनुग्रह कशी जाल्ला म्हणून आमकां एक सादृश्ट निदर्शन जाल्लें आसा. तांगेले एक पादुका आमगेले देवस्थानाची कोण चोरी जाल्ली संदर्भारी ते चोरान ती पादुका खंय की रायचुरा चोरते एक 1.5 वर्स नंतर ती पादुका आमगेले देवस्थानांत हाडून दवरून तांणी आमकां मेळटा तशें केलां. म्हणटना एक पादुकेक महत्व कसो जालें म्हणून आमकां तांकां कळटा. म्हणटना स्वाम्यान एक अनुग्रह केल्ले, आशिर्वचन केल्लें एक आमकां कशी बरेपण दायत म्हणजे आमचें हे कलियुगान जाल्ली एक सत्यस्थिती आमकां मनाक गेल्ली आसा. म्हणटना हे आमच्या समाजाक एक व्हड भाग्य की असा संदर्भारी स्वाम्याल उडगास काडून स्वाम्याल एक सेवा करचें आमच्या समाजाकच स्वाम्यान एक अनुकूल करून दिल्लें आसा. आनी सर्व समाज बांधवान भाग घेवन आमचो आमी सगळे चांग रितीन स्वाम्याल की देवाल की सेवा करता म्हणून ह्या संदर्भारी हांव सर्व समाज बांधवारी हांव प्रार्थना करतां. राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, सुंदर अति सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर. राम शक्ति सुंदर, राम भक्ति सुंदर, राम शक्ति सुंदर, राम भक्ति सुंदर, राम मेरे अंदर हृत कमल राम मंदिर, राम मेरे अंदर हृत कमल राम मंदिर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, सुंदर अति सुंदर, सुंदर अति सुंदर, सीताराम सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर, राम नाम सुंदर, राम ध्यान सुंदर.
दीक्षितां सिद्धरतं पूजितो यस्वासुरीः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणे नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलम् एषामधिस्तो भगवान् मङ्गलाय तनोभिः तदेव लग्नं सुजनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीदेवते ग्रीकुस्मरामि यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पात्रो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भवति ध्रुवाणि निर्मतं मम सर्वेष्वाङ्गकार्येषु त्रयश्री भुवनेश्वराः देवादिषु सिद्धिमहेशान् जनार्दनः ॐ श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः वायुभारतीभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः शचीपुरन्दराभ्यां नमः माता पितृभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः स्थानादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवताः कुलदेवताः सुप्रसन्ना वरदा भवन्तु विज्ञानरोचि परिपूरितान्तर्बाह्याण्डकोशमरितोपलाभं तर्कावयेतमिति पूर्वगीर्वाण विज्ञानदमानतोऽस्मि रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युरुपचं नमाम्यहं कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः समचारोजगात्राय कामिनार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः श्रीदया हारनोसंयुक्ता लक्ष्मीं देवीं चिन्तये मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं मातात्मजं मातरयूतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि ब्रह्मान्ता गुरुवस्साक्षादिष्टं दैवं श्रीयपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्मजन्मनि जयकर्दवा परमात्मा व्यास रघुपती नरसिंह तुझ्या चरण सन्निधान आणतो सगळेचे आमगेला समाज विशेष नावनो कोटेश्वर परिसराचे सर्व आमगेले श्रीमठाधीशाचे काशीमठा परंपरेचे सर्व यतिवरेण्यालय महाचैतन्याक साष्टांगवंदन करून घेऊन सर्व शिष्यवर्ग नतमस्तक लावून घेऊन भक्तीनं श्रद्धेनं गुरुवर्याला सन्निधानात विशेष नाव घेऊन संस्थान आराध्यदेवाला सन्निधानात विशेष नाव हंग आराधन करून तसले सपरिवार पट्टाभि रामचंद्र मुख्य प्राणान सन्निधानांतू भक्तीनं श्रद्धेनं प्रार्थना करून घेताची एक जन्मांतराचे एक सुकृतान करताना मनुष्य जन्म मळचो त्या मनुष्य जन्मात विशेष नाम देवाला एक अनुग्रह दौका म्हणून गुरु परिपूर्ण अनुग्रह आशीर्वाद दौका त्या प्रकार आमगेल समाज पुण्यवंत की कालाकालाचेरी धर्मपीठार विराजमान जावन घेऊन आमकां अनुग्रह करून आशीर्वाद करतले विशेष नाम एक सौभाग्य सगळे आमगेल समाजाक प्राप्ती जाला म्हणतना विशेष नावन प्रातस्मरणीय सुधींद्र तीर्थ स्वामीले परमपूज्य गुरुवरी जावन आशिल्ले सगळेची आमगेल समाजा वैरी विशेष अभिमान दवरून घेऊन समाजाक अनुग्रह केलं तसले सुकृतींद्र तीर्थ स्वाम्यानं वृंदावनस्थ झालं तसले पुण्य पर्वकाल म्हणताना तांगेले अमृत महोत्सवाचे पुण्य पर्वकालात विशेष नाव आषाढ बहुळ पाठ्य तिथीक तांगेले विशेष नाव इहलोक यात्रा परिपूर्ण नाव घेऊन त्यांनी वृंदावनस्थ झालं तसले पुण्य नावशील पर्वकाल म्हणताना हे सगळे संवत्सर पर्यंत 75 वर्षाचे अमृत महोत्सवाचे आचरण करते संदर्भाचे विशेष नाव देवालय अनुग्रहाक पात्र दौका गुरुवर या विशेष अनुग्रहाक पात्र दौका म्हणून दृष्टीने प्रत्येक गावात म्हणून म्हणजे हे पुण्य पर्वकालात गुरुवर या प्रीती खातीर जाऊन घेऊन विशेष जाऊन देवालय सन्निधानात आराधना पूजन करणे प्रकार सगळे आमगेले सनातन धर्म अवलंबी जावन आशिल्ले सर्वांक परमात्माचे अवतार घेऊन अनुग्रह केला तसले तंतूची व्यास हा विष्णुदेव म्हणून म्हणकेची वेदव्यासानं सगळे जगत त्याग अनुग्रह कर तसं कोण दिलं तसले परम पवित्र जावन आशिल्ले श्रीमद भागवतांतुले दशमस्कंदाचे पारायण पूर्वक सामूहिक जावन आशिल्ले नमस्कार घाल घेऊन देवालय गुरुने अनुग्रहाक पात्र दवचे म्हणून विषयात परमपूज्य जावन आशिल्ले गुरुवर्यान संयमींद्र तीर्थ स्वामीनं आमकां सर्वांक अनुग्रह करून घेऊन आशीर्वाद केलेलो आसा म्हणून आयच्या दिवसाक आणि फाल्ल्या दिवसाक 2 दिवस पर्यंत दीप प्रज्वलन झाल्यानंतर देवाला सन्निधानात विशेष प्रकाराचे ह्या परिसरात आशिल्ले सर्व समस्त समाज बांधव देवाला सन्निधानात येऊन पावन घेऊन त्या दशमस्कंदाचे श्लोकाचे पारायण पूर्वक सामूहिक नाव आशिल्ले नमस्कार कार्य जाता दौत सल एक 2 दिवसा कार्य कसल आसा देवाला एक विशेष अनुग्रहान स्वामीला एक आशीर्वादान चंद्रोपार देवान करून घेवका विशेष नाव आमगेल्या समाजा बद्दल काळजी दवरून घेवन
गुरुवर्यान सुकृतींद्र तीर्थ स्वाम्यानं विशेष अनुग्रह केला सल पॅन्ट ही म्हणताना ह्या पॅन्टेन तो विशेष दावन घेऊन गुरुवर्यान प्रीती खातीर दावन सगळे समाजाचे समाज बांधवान येऊन पावन घेऊन नतमस्तक दावन तांगेल प्रीती खातीर देवाले गुरुले सेवा केला मात्रान कसं अंगेल निमित्तान कोण प्रणातील दुनित दोष घडल असताना त्या सर्व दोष निवृत्ती दावन घेऊन विशेष दावन देवाले गुरुले अनुग्रह पात्र दवच्या कारण जात्रा म्हणल खातीर दावन परमपूज्य गुरुवर्यान आमकां अनुग्रह कोण आशीर्वाद केलेला आसा हे दाव तसर कार्य देवान छंदायर करून घेवका मुख्य दावन गुरुवर्याल मनात कसली इच्छा आसा त्या परमात्मान सर्व सकळ इच्छा परिपूर्ण कोण चला आसून दिवका विशेष दावन ज्ञान भक्ती वैराग्य देवान अनुग्रह कोण चला आसून दिवन तांगेल अनुग्रहान आमगेल समाज म्हणल्यार पुनीत जावका मात्र नाही कालाकालाचेरी देवाल सेवा संस्थान आराध्य देवाल सेवा गुरुर सेवा करतसर भाग्य सगळे आमगेल समाजाक अनुग्रह कोण चला आसून दिवन आमगेल निमित्तान कालाकालाचेर कोण कळनातील कसले अपराध घडत असताना देवान परमात्मान विशेष दावन घेवन सुकृतींद्र तीर्थ स्वाम्याने महाचैतन्यान आमकां क्षम कोर घेवन उत्तरोत्तर श्रेयोभिवृद्धी दत्तशी देवान अनुग्रह कोर का म्हणून देवाल सन्निधानात प्रार्थना करून घेता परमात्मान इदं फलं मया देव स्थापितं कृतस्तवादेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलास्तु मनोरथाः देवी वाचम् सर्वाणी
श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजमानरयूतं मुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। ब्रह्मान्ता गुरुवस्साक्षादिष्टं दैवं श्रियपतिः आचार्य श्रीमदाचार्य सन्तु मे जन्मजन्मनि मद्वरत्कमलावासव्यासरामानुजयेरत सुकृतीन्द्रयति छात्र श्री सुधीन्द्रं नमाम्यहं। श्री सुधीन्द्रयति छात्र संयमेन्द्रं नमाम्यहं। करदवा परमात्मा सपरिवार गांव नशेले पट्टाभिरामचंद्र मुख्य प्राण कशीची विशेषता सपरिवार गांव नशेले वेंकटरमण संविधान सगळे चैतन्य समाजाचे भक्तवर्ग तंतुई विशेषता कोटेश्वर पेठेचे महाजन नतमस्तक सर्वजप्यದ काशी मंडप परंपरेचे येथीवरेण्यालय महाचैतन्य साष्टांग कशीची आत्मस्मरणीय स्मृती स्वामीने वृंदावनस्थित वर्षले मुख्य प्राण स्मरण करताची तशी विशेषता हरिद्वार क्षेत्रात तशेने प्रातस्मरणीय सुधींद्र तीर्थ स्वामीने दिव्य चैतन्य तशी ತಂಗಿದೆ वृंदावनस्थ मुख्य प्राणाक नतमस्तक विशेषता काशी मठाधीश संयमींद्र तीर्थ स्वामीने चरणकमलाक साष्टांग कोरगे सर्व भक्त महाजन देवाला सन्निधानात प्रार्थना कोरगेताची एक जन्मांतराचे सुकृतान करताना मनुष्य जन्मगणच्या तंतोय विशेषता कालकाला अनुग्रह कोरगेलो अंगल समाजावैर विशेष प्रीती अभिमानदवर्गो देवाला सेवा विशेष प्रकाराचे पंच प्रकारदा कोरगेलो कालकालाचे नमक अनुग्रह कोन मार्गदर्शन कोरतसले तंतोय अंगल विशेषदा समाजावैर प्रीतिदवर्गो कालकालाचे अनुग्रह कोन उद्धार केलतसले परम पूज्यदा वर्षले सुकृती तीर्थ स्वामीने पुण्यतिथीचे उन्नत महोत्सवाच्या आचरण प्रयुक्त गुरुवर या लेखमनांतशील प्रकार सगळे अंगल समाजाचे गुरुवर या विशेष अनुग्रहात पात्र दावका अंगल निमित्तान गोळकर्ण तर्क सर्वत गुणित दोष बदलस्थलरीत्या सर्व निवृत्ती दावका तन्निमित्तान भविष्यात अंगल सगळे समाज म्हणले गुरुने देवाल दयक पात्र दावका म्हणून उद्देशान करताना तन्नी वृंदावन स्थितला कसले तिथी तंतोय बहुळ पाड्य म्हणतच आषाढ बहुळ पाड्याक विशेष पुण्यतिथी आचरण दत्तंदरीचे संवत्सर पर्यंत प्रति बहुळ पाड्यक परमात्मा सन्निधानात गुरुवर या लग्नोत्सवाशील संदर्भाचेरी विशेषतः व्यासर्गपती नरसिंहालय सन्निधानात आराधना पूजन कोविड प्रकार सगळे आमगेले एक सौभाग्य हे पेंटेचे विशेषतः सौभाग्य तुझ्या परिसरात तशा महाजनांदरली एक सौभाग्य आजपर्यंत अनेक देवालयांतू भागवतांतुले दशमस्कंदाचे हवन यज्ञ याग चल्लादंदरीची सक्कर महाजनाने पावका त्रिकरणपूर्वक त्यांनी सेवा कोरका देहदंडन कोरका तन्निमित्तान अंगल निमित्तान कायिक वाचिक मानसिक सांसर्गिक दावशिल्क सुनो एक दोषस्थलरी त्या सर्व निवृत्ती दावून घेऊन विशेष दावून घेऊन सुकृतींद्र तीर्थ स्वामीने महाचैतन्य अनुग्रहात पात्र दावका म्हणून दृष्टीने गुरुवर या नामक अनुग्रह कोण आशीर्वाद केल्या प्रकार परम पवित्र दावशिले श्रीमद भागवतांतुले दशमस्कंदाचे प्रतिश्लोक पारायण आणि सर्व महाजनांना मिळून घेऊन
नतमस्तक जाऊन गेलो नमस्कार करूचो कार्य त्या विशेष जाऊन गुरुवर्यान आमकां अनुग्रह करून मार्गदर्शन केलेलं आसा त्या प्रकार आयच्या दिवसांत करून अन्य दिवसापर्यंत हांगा परिसरांत शिरे विशेष जावन कोटेश्वर पेटेचे महाजन समेत जावन गेलो देवान सन्निधानात निरंतर प्रदक्षिणा नमस्काराचे कार्य जाता परमात्मा हे कार्य सकट तू चंद्रुपार करून घेवकार सर्व महात्मजनांक मेळ घेवन हे कार्य सकट देवालय गुरुले संतोषाक अनुग्रह कारण जाले तन्निमित्तान आमगेले समाज मंडळ पुनीत जाले मात्र विशेष जावन संस्थानाचे समाजाचे बांधव्य निरंतर वृद्धी जावन घेवन कालकालाची देवाल सेवा गुरुल सेवा संस्थान आराध्य देवाल सेवा करतसर भाग्य मेळ घेवन सगळे आमगेले समाज धन्य जाल्ले म्हणून एक कीर्ती देवान चरणारविंदा काण घेवन कसं की एक ह्या गावांत सुकृतेंद्र तीर्थ स्वामीनं विशेष अनुग्रह करून आशीर्वाद केलेलो त्या पुण्योदयान करताना हांगाचे महाजनाक त्या विशेष प्रकाराचे एक सेवा करतसर एक भाग्य देवान अनुग्रह केलेलो आसा भविष्यांतरीची संस्थान आराध्य देवालय स्वाम्याने सकड सेवा निरंतर करतसर भाग्य हे पेंटे महाजनाक देवान अनुग्रह करून चलासून देऊन उत्तरोत्तर श्रेय अभिवृद्धी दत्त श्री बरे करून कामून देवाला सन्निधानात प्रार्थना करून घे मया देव स्थापितं प्रतस्तव तेन मे सर्वमावाप्तिर् भवेत् जन्मनि जन्मनि इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः स्वामी गुरु महाराज की जय तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय तीर्थ स्वामी गुरु महाराज की
ಆಶೀರ್ವಾದ ಕಾರಣ ದೀಪक ತಕ್ಷಣ ಕೂಡಿ ನಮಸ್ಕಾರಕ್ಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆರಂಭ सर्वमे मुने कृष्ण विचेष्टितं भक्तवरस्य सर्वज्ञ श्रद्धदानाय विस्तृतं भारते रमण मुख्य प्राणांतरि गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि सूतोवाच एवं निशम्य प्रघुनन्दन साधुपादं वैयासिकित्स भगवानत विष्णुरातं प्रत्यर्च कृष्णचरितं कलिकल्मषघ्नं व्यार्तुमारवत भागवत प्रदानः भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम भूपाशोके गंगानंदी करुणविभो उपस्थितांगे तस्मै केशवसमोचक्र भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम तत्रत्वा जगन्नाथं देवदेव प्रसादं पुरुषोत्तमं ते समाहितः भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम हरिओम सारस्वतो धर्मबलो भगवद्यंशे यशोरवन्दतां श्रीरामदुर्या भवनीश्वरेश्वरः भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम वासुदेवानंद सहस्रवदनस्वराट्गतो भगवादेव हरे कृष्णीशया विष्णुवाच ओम इत्यादिश्वरणां प्रजापतिर्विदो आशादमहि गिरिः सदा प्रभवयो भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम शिवकेतो यति पुराण औषधीम मधुरां सुरसिरं भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम उग्रसेनस्वतं स्वसुप्रेष्कीर्षया लक्ष्मीभयानां हिमवालिनां अश्वानां युतं सार्धं रथानां तदृशश्रितं भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम दासीनां सुकुमारीणां द्वेषते सबलंकृते दुहित्रे देवकप्रादाज्ञाने दुहित्रवत्सलः भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम शङ्खदूर्यमृदङ्गांश्च नेतृतुन्दुभयस्समं प्रयाण प्रक्रमे तावद्वरवद्भोत्सवं गरं भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम पतिप्रग्रहिणं कंसम् आभाष्याः शरीरवाक् अस्यास्त्वाष्टमो गर्भो हन्तायां वहसे बुधा भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम इत्युक्तः सकलपापो भोजानां कृपां सरः भगिनीं हन्तु मा भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम यतो यतो धावति दैवचोदितं भो विकारात्मकत्वतो गुणेशुमायैः पुरुषमानोदानः भारते रमण मुख्य प्राणांतर्गत श्री गोपाल गणान् महाप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि ओम निर्बद्धं तस्य ज्ञानता विज्ञानकर्तुभिः